नमस्कार ग्रह बीज बीजमंत्राचे बरेच फायदे आहेत अविवाहितांनी या मंत्राचा जप केल्यास लग्न लवकर होण्यास मदत होते अभ्यासात अडचणी येत असतील किंवा एकाग्रतेची समस्या येत असेल तर या मंत्राचा जप करावा त्याने मन आणि शरीर शांत राहते यासोबतच व्यक्तीला एकाग्रता आणि संयम प्राप्त होतो या मंत्राचा नियमित जप केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल होतात तसेच सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात या मंत्राचा जप केव्हा करावा तुमच्या राशीत बृहस्पतीची स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही दररोज पूजेच्या वेळी या मंत्राचा जप करू शकता गुरुवारी भगवान बृहस्पतीची पूजा करताना या मंत्राचा जप विशेष फलदायी ठरतो तुमच्या क्षमतेनुसार आणि एकाग्रतेनुसार तुम्ही ते करू शकता पण किमान एक जपमाळ तरी जप करावा गुरुकिं बृहस्पतिबीजमन्त्र ॐ ग्रां ग्रीं ग्रौं सः कुरवे नमः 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 ॐ ग्रां ग्रीं ग्रौं सह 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 कुरवे नमः ॐ ग्रां ग्रीं सः कुरवे नमः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं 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 सह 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 कुरवे नमः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं सः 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 कुरवे नमः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं कुरवे नमः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं सः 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 कुरवे नमः ॐ शा शा शान्तिः